नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हायवेवर खड्डे, ठाकरे शिवसेना करणार रास्ता रोको। शासकीय मेडिकल कॉलेज बंद करण्याचा प्रयत्न, विनायक राऊतांचा आरोप। आणि संदेश पारकर यांनी बोलून दाखवली मनातील खतखत। आता पाहूया सविस्तर बातम्या। देवगड तालुक्यातील वाडातर गावातील अक्षता वाडेकर यांच्या घरासमोरील सार्वजनिक जागेत खासगी उद्देशाने लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे तेथील स्थानिक ग्रामस्थांच्या गोपनीयतेला धोका निर्माण झालाय। सदर कॅमेरा त्वरित काढावा अशी मागणी वारंवार करूनही प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतली नसल्याने येत्या स्वातंत्र्यदिनी आमरण उपोषण करण्याचा इशारा अक्षता वाडेकर यांच्यासह ग्रामस्थांनी दिला आहे। वासुदेव दाजी कोयंडे, राहणार वाडातर। ह्या कॅमेऱ्याच्या समोरच माझं घर आहे, त्याच्यामुळे हा त्याने कॅमेरा अनधिकृत म्हणून लावलेला आहे। कोणाला न विचारता, ना गावातल्या कोणाला विचारलं, ना गावाचं जे हे मंडळ आहे त्या मंडळाला पण न विचारता, त्या अध्यक्षाला पण न विचारता त्याने स्वतःच्या ह्याच्यावरती पॉवरवर आणि तो कॅमेरा लावला आणि धूप बांधारा, गव्हर्नमेंटचा धूप बांधारा खंदून सगळी दगड वगैरे उचलून टाकून तिथे त्याने गाड्या पार्किंगसाठी जागा बनवली आणि हा रस्त्याची कॉन्ट्रॅक्टरला दमदाटी करून त्याला खडी आणि काँक्रीट वगैरे टाकून डांबर टाकून घेतलं त्याच्यावरती। असं हे तो मनमानी कारभार करतो। त्याचप्रमाणे लोक जर आता ह्याला पोलीस पाटील बनवलेला आहे तर लोक जर त्याचा दाखला मागण्यासाठी जर गेले तर लोकांना 8-8 दिवस दाखलासुद्धा देत नाही, असा त्याचा सगळा व्यवहार आहे। आणि दादागिरी, दमदाटी करणे हा त्याचा काम आहे पहिल्यापासून। मला स्वतःला सुद्धा त्याने सांगितलं होतं की तुला मी बघून घेईन, माझ्या थोड्याशा जमिनीसाठी, माझीच जमीन असताना मलाच वरती दादागिरी करतो आणि मला सांगतो की तुला बघून घेईन, माझं वकील उत्तर देईल, असं मला स्वतः सांगितलं। म्हणून मी त्याची पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आहे 23ला। त्याच्यानंतर परत त्याने माझ्यावरती त्या पोलिसाला कदमला पैसे देऊन त्याने हे केलं की माझ्यावर चॅप्टरी केस करायला सांगितली। आणि हा जो कॅमेरा आहे त्याच्यामुळे आम्हाला नाहक त्रास आहे, ह्या 5-6 घरांना नाहक त्रास आहे। त्याच्यामुळे काय आमची लोक, आम्ही गाभी समाजाची माणसं आहोत, आमच्या उदरनिर्वाहासाठी आमची काही लोक कालवा बोलतात, त्याच्यामुळे त्यांचं हे जे म्हणजे अंगात परिधान केलेलं जे कपडा आहे तो कुठे इकडे तिकडे जातो, त्याच्यामुळे हा कॅमेरा कॅचअप करतो आणि आमच्या घरामध्ये नेटवर्क येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला ते मोबाईल घेऊन आमच्या बंदरापर्यंत यावं लागतं आणि त्याच्यावर आम्ही जे काय बोलू ते हे कॅमेरा कॅचअप करतो आणि ते त्याला संपूर्ण समजतं आणि तो सांगतो की माझी माणसं ठेवलेली आहेत, असं आहे। त्यामुळे हा कॅमेरा तात्काळ हटवण्यात यावा, नाहीतर येत्या 15 तारीखला 15 ऑगस्ट रोजी आम्ही तहसीलदाराच्या ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार आहोत। आणि हा कॅमेरा लावण्यासाठी आमचा जो ग्रामविकास मंडळाचा जो अध्यक्ष आहे पुष्पकांत वाडेकर, त्याने त्याला सपोर्ट केलेला आहे आणि नाहा कोणाचे पण सह्या, मुलाबाळांचे सह्या घेऊन 100 सह्या जमवून त्यांनी पाठवून दिलेल्या आहेत विरोधात आमच्या। आणि एक माणूस असा आहे की त्याने 5-7 लोकांच्या सह्या मारल्या, हे भोगस मारलेले आहेत, तो पण मनुष्य आम्हाला माहिती आहे। नमस्कार, मी अक्षता जयवंत वाडेकर। माझ्या घरासमोर देवगड वाडातरचे मी आहे रहिवासी। माझ्या घरासमोर कॅमेरा आणि गाड्या लावलेल्या आहेत, त्या अनधिकृत आहेत। त्यानंतर मी एप्रिल महिन्यामध्ये ह्या गाड्या आणि कॅमेरा लावला गेलेला आहे। त्यानंतर मी पोलीस स्टेशनला तक्रार केली, तिथूनही मला उत्तर आलं नाही। परत मी वरच्या स्तरावरती सगळीकडे जिल्ह्यावरती लेटर पाठवलेले आहेत, पण तिथूनही मला उत्तर काही आलं नाही। त्यानंतर मी 2 ते 4 वेळा गावात येऊन प्रयत्न केले, मला काही चांगली उत्तरं मिळाली नाही। त्यानंतर गावातील अध्यक्ष ह्यांनाही मी कळवलं होतं की माझ्या घरासमोर कॅमेरा, तर ते बोले हो हे चुकीचं आहे, परंतु त्यानेही कुठलं हे सहकार्य केलं नाही। त्या उलट त्यांनी त्या व्यक्तीच्या म्हणजे सुमित ढोके ह्यांचं लेटर लिहून
खोट्या सह्या गावामध्ये घेतल्या. त्यासाठी मला मुंबईवरून परत यावं लागलं आणि इथे मी पुन्हा धावपळ केली. तेव्हा मला कळलं की हे खोट्या सह्यांनी घेतलेले आहेत. परंतु आता जो काय मला न्याय मिळत नाही त्यासाठी मी 15 ऑगस्टला उपोषणासाठी बसणार आहे तहसील ऑफिसच्या समोर. त्रास असं म्हणण्यापेक्षा हा कॅमेरा आता जेव्हा मी हनुमान जयंतीला त्याची उंची फार होती, जेणेकरून तो 360 डिग्रीचा कॅमेरा आहे, त्यामुळे ते संपूर्ण घेतलं. आता इथे तुम्हाला माहिती आहे मच्छी पकडतात लोक, महिला कालवं बोसतात, तिथे कशाही असतात. म्हणजे आता मी असं सांगू शकत नाही पदर कुठे असो काय असो, खाली कालवं बोसतात. तो त्या पोलिसांना सांगितल्यानंतर थोडंसं त्याची उंची कमी केली. पण माझं म्हणणं होतं पोलिसांना की तुम्ही हा हलवला का नाही कॅमेरा. तर नाही मॅडम आमच्या हद्दीत येत नाही. हद्दीत येत नाही म्हटल्यावर मी पुढचं पाऊल उचललं. मी मेरिटाईम लोकांना त्यांना लेटर पाठवलं. तर ते सांगतायत ते माझ्या हद्दीत नाही, पोलीस सांगतात माझ्या हद्दीत नाही, ते सांगतात माझ्या हद्दीत नाही. म्हणून मी आता शेवटचा ठोस निर्णय घेतलेला आहे. मी 15 ऑगस्टला 2025ला उपोषणाला बसत आहे. हे माझे सगळे ह्या वाडातरचे ग्रामस्थ आहेत. मी आता पोलीस स्टेशन दिलेलं आहे, ओरसला दिलेलं आहे, तहसील ऑफिसला दिलेलं, इथे प्रांतला दिलेलं आहे आणि हे सगळे लेटर दिलेले आहेत. तर ह्या सगळ्या ह्याची दखल घेतली नाही म्हणून मी 15 ऑगस्टला उपोषणाला आम्ही बसणार आहोत. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी कुमार गोविंद बाबुराव गावडे यानं 11 ऑगस्टला सलग 8 तास 25 मिनिटं तबला वाजवण्याचा विक्रम प्रस्थापित केला आहे. पाहूयात. सकाळी 8 वाजता कार्यक्रमाची सुरुवात आंबोलीचे माजी सरपंच प्रकाश दत्ताराम गवस यांच्या हस्ते पौरुषाली कोच लिंगराज गावडे यांच्या उपस्थितीत डॉक्टर बापूजी साळुंखे स्मृती भवन विवेकानंद कॉलेज येथे करण्यात आली. दिवसभर शाळा व कॉलेजची मुले उत्कृष्ट प्रतिसाद देऊन गोविंदला प्रोत्साहित करत होती. कार्यक्रमाची नोंद ग्लोबल बुक ऑफ रेकॉर्ड व एशिया पॅसिफिक बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाल्याची रेकॉर्डचे निरीक्षक प्राध्यापक डॉक्टर महेश अभिमन्यू कदम यांनी जाहीर केलं. गोविंद गावडे यांनी सलग 8 तास 25 मिनिटं तबला वाजवण्याचा विक्रम प्रस्थापित केला. संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे, सत्यजित नाना कदम, प्राचार्य शुभांगी मुरलीधर गावडे यांच्या हस्ते गोविंद गावडेला पॅसिफिक बुक ऑफ रेकॉर्ड व ग्लोबल बुक ऑफ रेकॉर्डची ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याला मेडिकल कॉलेज मंजूर झालं, पण आता हे कॉलेज बंद कसं पडेल यासाठी प्रयत्न केले जात आहेत, असा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केलाय. पाहूयात. केवळ उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, विनायक राऊत खासदार होता, वैभव नाईक आमदार होता, म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं. 1000 कोटी रुपये खर्च करून त्याची तरतूद करून ठेवली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय. दुर्दैवाच्या नंतर लोकसभेमध्ये मी पराजित झालो, वैभव नाईकाला घरी बसावं लागलं आणि आज ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आज 4थं वर्ष, यावर्षी 100 डॉक्टर्स नवीन जिल्ह्यामध्ये कामाला लागले. पण त्या वैद्यकीय महाविद्यालय अधिक चांगल्या गतीने चालवायच्या ऐवजी ते बंद कसं पडेल. ते गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज बंद पडलं की नारायण राणेंचं मेडिकल कॉलेज भरभराटीला येईल, त्यांचं मेडिकल हॉस्पिटल भरभराटीस येईल. लोकसभा विधानसभेचा उमेदवार आधीच जाहीर केला पाहिजे, वरिष्ठांनी याबाबत निर्णय घ्यावा, अशी मनातील खतखत ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी व्यक्त केली. पाहूयात. आणि म्हणून कुठेतरी कटुता येईल, पण एक हा उमेदवार भविष्यामध्ये येणाऱ्या 4 वर्षामध्ये, आता वर्ष संपलेला आहे, 4 वर्ष शिल्लक आहे विधानसभेची. लोकसभेला सुद्धा 1 वर्षाच्या पेक्षा अधिक काळ होऊन गेलेला आहे. त्यामुळे लोकसभेचा उमेदवार कोण, विधानसभेचा उमेदवार कोण हे आतापासून ठरलं पाहिजे आणि सगळ्या शिवसैनिकांनी त्या उमेदवाराचं काम निवडून आणण्यासाठी केलं पाहिजे. हे जर आपण करू शकलो, ही जबाबदारी कोणतरी वैभववाडीची या मतदारसंघाची जर घेतली आणि जो येणारा कार्यकर्ता आहे, जे आपलं दुःख आहे, आपल्या ज्या वेदना आहेत, आपल्याला जो होणारा अन्याय आहे, याच्यासाठी जो न्याय मागण्यासाठी येणारा जो कार्यकर्ता आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि ज्यावेळी हा न्याय मिळेल
यावेळी खऱ्या अर्थानं या भागातली शिवसेना त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो, कोणाची सत्ता असू दे, कोणीही आमदार असू दे, ह्याच्या विरोधामध्ये जनतेमध्ये तीव्र त्या ठिकाणी संताप असतो, लाट असते, उद्रेक असतो. फक्त ती संधी किंवा त्याचा उपयोग कसा त्या ठिकाणी करून घेता येईल हा त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. येथील लोकप्रतिनिधींना सर्वसामान्यांच्या विकासाचं काही देणंघेणं नाही. येथील पालकमंत्री टक्केवारीवरती जगणारे आहेत अशी टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी केली. पाहूयात. मगाशी सर्वच वक्त्यांनी जो विश्वास व्यक्त केलेला आहे, जी इच्छा व्यक्त केलेली आहे की खऱ्या अर्थाने लोकांचं प्रतिनिधित्व करणारा लोकप्रतिनिधी या मतदारसंघातून निवडून देण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने मागच्या 2 लोकसभा आणि विधानसभेला पैशाचं साम्राज्य, कपट नीती, पाकिट द्यायची मतं घ्यायची, पाकिट द्यायची मतं घ्यायची, इथे उसाला पैसा नाही मिळाला तरी चालेल, पण त्या निवडणुकीच्या दिवशी 2000-5000च्या पाकिटाला लोक भुलले आणि लोकसभा गेली, विधानसभा गेली. आमच्या संदेशभाई पारकरांसारखा एक हर हुन्नरी आणि कर्तव्य तत्पर उमेदवार आपला जो होता त्याला नाईलाजाने पराभव पत्करावा लागला. आज महाराष्ट्राची अवस्था नेमकी काय झालेली आहे? तुम्ही सुद्धा ग्रामीण भागातील आपण सर्वजण आहोत. वैभववाडी सारखा एक दुर्लक्षित राहिलेला तालुका तो कोल्हापूरशी जोडला जावा ही मागणी माननीय सुरेश प्रभू साहेबांपासून होती. मी माझ्या खासदारकीला या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त करून दिलं, बजेटमध्ये अंतर्भाव करून घेतला. आताच्या खासदारांना काही पडलेलं नाही त्याचं. ते म्हणतात 100 कोटी रुपये खर्च मी केलेले आहेत, मला काय फिरायची गरज नाही. 100 कोटी लोकसभेच्या निवडणुकीला आणि ते वसूल करण्यासाठी मग अशी सुशांत तुम्ही सांगितल्याप्रमाणे काचेचं ब्रिज काय, आणखी काय, बोगस कामं काय, हा ठेकेदार पण त्यांचा. हा जो रस्ता जो आहे ना, हा रस्त्याचा ठेकेदार पण या मंत्र्याचा आहे. आणि सध्याचे सिंधुदुर्गातले पालकमंत्री टक्केवारीवर जगणारे हे पालकमंत्री आहेत. त्यामुळे त्यांना त्यांच्या टक्केवारीची काळजी आहे, त्यांना लोकांच्या हिताची किंवा लोकांच्या कामाचं काही देणं घेणं पडलेलं नाहीये. मुंबई गोवा महामार्गावरती पडलेले खड्डे, अल्पावधीतच पडलेल्या भेगा यामुळे वारंवार महामार्गावरती अपघात घडत असल्याचा आरोप करत याविरोधात ठाकरे शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली. उद्या बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने उंबरमाळा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. 2014 मध्ये मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू झालं आणि या कामामध्ये 6 टप्पे एकूण होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 2 टप्पे हे गेल्या 7-8 वर्षापूर्वीच पूर्ण झालेले आहेत आणि त्या रस्त्यावर आता खड्डे पडले आहेत. त्या रस्त्यातल्या कणकोली असून देत, पंडूर असून देत, या उड्डाण पुलावर सुद्धा आता या 5-6 वर्षातच भेगा पडल्या आहेत आणि अनेक ठिकाणी अपघात होतात. याच्या विरोधात हा मार्ग सुस्थितीत झाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर आंदोलनाचा मुख्य भाग म्हणजे मुंबई गोवा महामार्ग. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु इतर 6 पैकी 4 पॅकेज आहेत ती अजूनही इंदापूरपासून लांजापर्यंत ही अपुरी आहेत. खरं तर 2014 मध्ये हे काम सुरू झालं. रत्नागिरी जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्यातील हे ठेकेदारही 3-3दा बदलले गेलेले आहेत. 2014 मध्ये काम केलेलं आहे म्हणून 16 मध्ये त्याला नोटीस देण्यात आली. 19 मध्ये नवीन ठेकेदार नेमण्यात आला, त्याने काम अपुरं केलं म्हणून 22 मध्ये नवीन ठेकेदार नेमण्यात आला, त्यांनी आता काम अपुरं ठेवलं आहे. या उलट जे ठेकेदारांनी काम अपुरं ठेवले त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे त्या ठेकेदारावर कारवाई न करता दुसऱ्या ठेकेदाराला देण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. माझी नितीन गडकरी साहेबांना हात जोडून कोकणवासियांच्या वतीने विनंती आहे की आपण भारतातले अनेक हायवे पूर्ण केलेत असं आम्ही ऐकतोय, परंतु मुंबई गोवा महामार्गावर आपण दरवर्षी तारीख देत असता आणि ठेकेदारांना पाठीशी घालत असता. यापुढे तरी आजपर्यंत जवळजवळ 4000 जीव या महामार्गामध्ये अपघातामध्ये गेलेले आहेत आणि कोकणवासीय नेहमीच या संदर्भात आक्रमक असतो. आज जरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आंदोलन केलं असलं तरी कोकणातील प्रत्येक माणसाने या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे किंवा आपला पाठिंबा दर्शवला पाहिजे. कारण हा जर आपण आता रेट्या या लोकांच्या रेट्यापुढे, जनतेच्या रेट्यामुळे
हा मार्ग पूर्ण होऊ शकतो, नाहीतर अजून 2-3 वर्ष हा मार्ग पूर्ण होऊ शकत नाही वस्तुस्थिती आहे. कारण ठेकेदार बदल असतात, ठेकेदारावर कारवाई करत नाहीत आणि त्यामुळे हा मार्ग येणाऱ्या वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे. यासाठी आमचं हे रस्ता रोको आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आपण सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांचा वाढदिवस 19 ऑगस्ट रोजी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. वाढदिवसाचा मुख्य सोहळा हा हॉटेल मँगोच्या सभागृहात 19 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता होणार असून त्या सोहळ्याला आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 19 तारीखला मंगळवार 19 तारीख आपले आदरणीय जिल्हा प्रमुख संजूभाई परब यांचा वाढदिवस आहे. तर त्यांचा वाढदिवस काय झालं, दीपकभाईंचा वाढदिवस काही कारणास्तव त्या ह्याच्यामुळे रद्द झाला, अपरिहार्य कारणास्तव. तर आता हा ह्यांचा वाढदिवस आहे, तो सुद्धा मोठ्या धुमधडाक्यात करायचा आहे आणि तिन्ही तालुक्यात जिल्ह्यात सुद्धा कार्यक्रम ठेवलेले आहे. तर सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला. दोडामार्गचे तालुका प्रमुख यायचे होते, आता येतो म्हणाले मला, तसं वेंगुर्ला येते, परंतु त्यांचं काय सेपरेट आहे ते. पण मी सावंतवाडी तालुक्याबद्दल तरी सांगतो की सर्वप्रथम आपल्याकडे एक कार्यक्रम मोठा म्हणजे असा आहे की तो नाट्य महोत्सव ठेवलेला आहे सावंतवाडी शहरात. गोविंद चित्र मंदिर तिथे 17, 18 आणि 19 ते ह्या 3 दिवसात 7 वाजता संध्याकाळी 7 वाजता गोविंद चित्र मंदिरामध्ये ही नाट्य महोत्सव हा 3 दिवस होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी आम्ही तिथे केक कापणार शेवटच्या नाटकाला. तो म्हणजे फॉर्मॅलिटीज, म्हणजे अगोदर मोठा कार्यक्रम केक कापण्याचा 19ला मँगो वन आपलं हॉटेल आहे ना, त्या हॉलमध्ये आहे. त्याला सगळे नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत, सगळे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत, प्रमुख कार्यकर्ते, आणि तो चांगला कार्यक्रम एक होणार आहे. त्याच्यानंतर सावंतवाडी, दोडामार्ग आणि हॉस्पिटल आपली जे आहेत त्या हॉस्पिटलना काही मटेरियल लागेल. कारण फळवाटप वगैरे केलं तर काय होतं, फळवाटप वगैरे हे ते शाश्वत नसतं. काय त्यांना जे हे हवं आहे, काही म्हणजे बेडशीट म्हणा किंवा दुसरं काहीतरी साधनसामुग्री ती वाटणार आहे. त्याचे हे देणारे त्यांचं म्हणजे सौजन्य यांच्या मार्फत आहे. कोण दोडामार्गचं प्रेमानंद देसाई आणि गणेश प्रसाद गवत. तसं लाखे वस्तीमध्ये शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आहे, त्याचं सौजन्य आहे यांच्याकडे बाबू कुडतरकर आपले शहर प्रमुख. तसंच आपलं निवारा केंद्र आहे ना, महिला निवारा केंद्र, तिथे पण काही हे वस्तुरूपात असं काही तुम्ही सांगितलं आहे ना, ते महिलांसाठी. तर त्यांना बाबू कुडतरकर यांच्यामार्फत त्यांना मदत करणार. हां. आणि सावंतवाडी तालुक्यात मळेवाड कोंडुरे विकलांग शाळा आहे ना मुलांची, त्यांना खेळाचं सगळं साहित्य द्यायचं आहे, ते देणार. त्याच्यानंतर रोणापार छात्रालय, त्यांना साहित्य द्यायचं आहे, ते त्यांच्या मागणीनुसार देणार. आणि मोठ्या प्रमाणात तिन्ही तालुक्यात शहरात बॅनर वगैरे सगळं केलेलं आहे. आणि 19 तारीखला आपण सर्वांनी उपस्थित राहा, केक कापण्याचा कार्यक्रम आहे. आणि असे हे कार्यक्रम आणखीन बरेचसे कार्यक्रम आता यायचे आहेत, परंतु म्हणजे प्रमुख असे हे एवढे आता कार्यक्रम आमच्याकडे आलेले आहेत. ह्याच्यात अजून वाढ होणार आहे आणि एक चांगला असा म्हणजे सर्वसमावेशक सगळ्यांना त्याचा फायदा होईल असा वाढदिवस आहे. हे फक्त वाढदिवस म्हणजे सामाजिक उपक्रमासाठी आहे. आणि असं म्हणजे काही राजकीय त्याच्यामध्ये स्टंटबाजी हे ते असं काही नाही आहे. एक ते जिल्हा प्रमुख गेल्या वर्षीच झाले आणि त्याच्यामुळे त्यांना सुद्धा असं वाटलं पाहिजे म्हणून आम्ही तो हा कार्यक्रम त्यांचा असा भव्य दिव्य करायचा असं ठरवलेलं, जेणेकरून सर्वांच्या शुभेच्छा त्यांना मिळतील. आज अंगारकी संकष्टीनिमित्त हजारो भाविकांनी रेडी येथील द्विभुज श्री गजाननाचं दर्शन घेतलं. श्री गजाननाच्या दर्शनासाठी भाविकांच्या सकाळपासून रांगा पाहायला मिळाल्यात. पाहूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आज अंगारकी संकष्टी आहे आणि आजचा दिवस हा देवांचा देव
श्री गणपती गजानन यांचा आजचा हा दिवस विशेष दिवस आहे। तर आज या अंगारकी संकष्टी निमित्त आज मी अशाच एका देवस्थानाकडे आलोय, प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान। तर आज आपण श्री गजाननाचं दर्शन घेणार आहोत। तर नमस्कार, मी दीपेश परब आपलं स्वागत करतो कोकण 7 लाईव्ह मध्ये। मी आता आहे कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातील रेडी येथील द्विभुज श्री गजाननाचं देवस्थान या ठिकाणी मी आज आहे। आणि आज अंगारकी संकष्टी निमित्त अनेक भाविक जे आहेत, अनेक भागातून भाविक या श्री रेडीच्या गणपतीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत। सकाळपासून भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत दर्शनासाठी। आजचा विशेष आणि खास हा दिवस अंगारकी संकष्टीचा दिवस असल्यामुळे हजारो भाविकांनी आज या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे। आणि आता संध्याकाळपर्यंत सुद्धा भाविकांच्या या दर्शनासाठी रांगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत। तर आता आपल्याला सुद्धा या ठिकाणी मी श्री गजाननाचं दर्शन हे दाखवतोय। सर्वप्रथम या ठिकाणी श्री गजाननाला अर्पण करण्यासाठी या ठिकाणी फुलं, नारळ, केळी, अगरबत्ती अशा प्रकारचे साहित्य या ठिकाणी घेतलेलं आहे। आणि मंदिर परिसरात सुद्धा आपण बघू शकतात अनेक केळी असतील किंवा श्री गजाननाला अर्पण करण्यासाठी अनेक वस्तूंची दुकानं सुद्धा थाटण्यात आलेली आहेत। अनेक भागातून भाविक श्री गजाननाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत। तर चला आपण श्री गजाननाचं आजच्या दिवशी दर्शन घेऊया। आजच्या दिवशी अनेक भाविक महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी कोल्हापूर असेल, त्याचप्रमाणे आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित अनेक भागातून भाविक या गजाननाच्या दर्शनासाठी येतात। गोवा असेल, कर्नाटक असेल, अनेक भागातून भाविक या आजच्या दिवशी श्री गजाननाच्या दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत। आणि या निमित्त अनेक दुकानं सुद्धा या ठिकाणी थाटण्यात आलेली आहेत। अजूनही सकाळपासून गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते। आपण या ठिकाणी माझ्या मागे बघू शकतात की श्रीदेव गजाननाच्या दर्शनासाठी अजूनही भाविकांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत। श्री गजानन देवस्थान रेडी नागोयवाडी यांच्या वतीने चोख व्यवस्था ही या भाविकांच्या दर्शनासाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे। मंदिराच्या बाहेरून नागरिकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी रांगांची व्यवस्था करण्यात आलेली आहे। आणि सकाळपासून भाविक आता संध्याकाळपर्यंत सुद्धा भाविक हे या ठिकाणी दर्शनासाठी आपली उपस्थिती दर्शवत आहेत। अनेक भाविक या श्री गजाननाच्या दर्शनासाठी या ठिकाणी दाखल होत असतात। गोवा असेल, कर्नाटक राज्य असेल, आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित कोल्हापूर असेल किंवा वरच्या पट्ट्यातील अनेक भाविक या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवतात। तर आपण आता श्री गजाननाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जाणार आहोत आणि आपल्या सर्व भाविकांना श्री गजाननाचं दर्शन आपण देणार आहोत। आजच्या या अंगारकी संकष्टी निमित्त आकर्षक फुलांची सजावट सुद्धा मंदिराला करण्यात आलेली आहे। अजूनही भाविक जे आहेत ते रांगेत श्री गजाननाचं दर्शन घेत आहेत।
आज अंगारकी संकष्टीनिमित्त कोकणसाद लाईव्हच्या भाविकांसाठी श्री रेडी द्विभुज गजाननाचं दर्शन हे आपण या ठिकाणी दाखवतोय। आज अनेक भाविक आजच्या दिवशी या गजाननाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवतात। आज हे आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत हे आपल्याला लाईव्ह दर्शन या ठिकाणी श्री गजाननाचं दाखवत आहोत। सर्वप्रथम रेडी ग्रामस्थांतर्फे आणि रेडी गणेश ट्रस्टतर्फे मी सर्व येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत करतो आहे। आज सकाळी 3-4 वाजल्यापासूनच भाविकांची सकाळी गणपतीची महाआरती व पूजा झाल्यामुळे रात्रीपासून लोकांचा ओघ होता इकडे। त्याप्रमाणे आताही तुम्ही बघताय की अजूनही गर्दी कमी झालेली नाही आहे। हजारांच्या सुमाराने भाविक आता पण आलेले आहेत आणि याचं औचित्य असं आहे की यावर्षी ही पहिलीच संकष्टी अंगारकी आहे आणि तसेच श्रावणातली पहिली असल्यामुळे अजून गर्दी वाढली आहे। गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक पूर्ण भारतभर बसून इकडे भरपूर भाविक सकाळपासून दर्शन झालेले आहे। तरी पुन्हा एकदा मी सर्व रेडी ग्रामस्थांतर्फे येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत करणार आहे। संध्याकाळी जन्मोदयानंतर महाआरती झाल्यानंतर इकडे महाप्रसादाचा हे असेल, नैवेद्य असेल, तर आवाहन करतो की सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा। भास्कर जाधव यांनी केलेल्या काल ब्राह्मण समाजाच्या बेताल वक्तव्यावर एक म्हणजे पहिलं सांगायचं म्हणजे की त्यांना कोणत्याही प्रकारची आधी किंमत नाहीये आणि अशाच सत्ताधारी पक्षांवर किंवा असंच कुठल्याही समाजावर बेतालपणे ते वक्तव्य करून आपल्याला एक प्रसिद्धीचं कारण नेहमीच पुढे आणताना ते दिसतात। आणि त्यांनी जो काय काल बेतालपणे जो वक्तव्य ब्राह्मण समाजावर जे काय वक्तव्य केलं त्यामध्ये ब्राह्मण समाजाने अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाही। कारण अशा माणसांना हा बुद्धिजीवी समाज कधीच कुठल्याही प्रकारची किंमत देत नाही। कारण ज्यामध्ये कसल्याच गोष्टीचं तथ्य नाही अशा प्रकारे फक्त प्रसिद्धीचं कारण मिळावं यासाठीच फक्त ते एक ब्राह्मण समाजावर ते टीका करतायत। आणि याच्यामुळे ब्राह्मण समाज कोणत्याही भविष्यात याच्यावर कुठल्याही प्रकारचा निषेध नोंदवणार नाही, पण याची योग्य जागा त्यांची हे येणाऱ्या काळामध्ये ब्राह्मण समाज नक्कीच दाखवून देईल। आणि अशा माणसांचं मतदारसंघात कुठल्याही प्रकारचं काम नाहीये। त्याचप्रमाणे आता जे काय उरलेलं सुरलेलं जे काय शिल्लक आहेत वर्णा गटामध्ये त्यांना फक्त कुठेतरी घेऊन एक आपण फक्त प्रसिद्धीसाठी एक माध्यम कुठेतरी साधावं याच गोष्टीसाठी ते प्रत्येक वेळी हे करत असतात। आणि एक शेवटी एकच वाक्य सांगतो, सूर्यावर थुंकून सूर्याला काही फरक पडत नाही, त्याच्यामुळे आपलीच थुकी त्यांच्यावर आपल्यावरच पडते अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे। याच्यातून एकदाच फक्त त्यांना आठवण करून देतो, आमदाराचं माजी आमदार व्हायला वेळ लागणार नाही। त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे ब्राह्मण समाजावर बेतालपणे व्यक्त करणं हे त्यांनी थांबवावं। हर घर तिरंगा अभियानांतर्गत भाजपचे जिल्हा संयोजक संदीप गावडे यांनी आयोजित केलेल्या भव्य तिरंगा रॅलीला सावंतवाडीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषानं सावंतवाडी शहर दुमदुमून गेलं होतं। विविध राजकीय सामाजिक संघटना, विद्यार्थी, महिला, डॉक्टर, पत्रकार, व्यापारी आणि असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत निघालेल्या या रॅलीनं देशाबद्दलची एकता आणि अभिमान व्यक्त केला। सावंतवाडीतील ऐतिहासिक राजवाड्याच्या प्रांगणातून या तिरंगा रॅलीचा शुभारंभ झाला।
शहरातून फिरून ही रॅली जनरल जगन्नाथराव भोसले शिवसेनेने ते समाप्त झाली। यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी पुखराज पुरोहित यांनी तिरंगा रॅलीच्या निमित्तानं उपस्थित नागरिकांना संबोधित करत तिरंग्याचं महत्त्व आणि या अभियानाचा उद्देश स्पष्ट केला। तसंच स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या। या तिरंगा यात्रेला भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, हर घर तिरंगा जिल्हा संयोजक संदीप गावडे, सावंतवाडी शहर मंडल अध्यक्ष सुधीर आडवेरेकर, महिला शहर अध्यक्षा मोहिनी मडगावकर, माजी नगरसेवक मनोज नाईक, पंचायत समितीचे माजी सभापती पंकज पेडणेकर आदी उपस्थित होते। समोर उपस्थित सर्व सावंतवाडीकर, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, याच्या तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आज आपण सगळे एकत्र आलो। आपल्या सर्वांना माहिती आहे की कुठच्याही देशाची ओळख ही त्याच्या राष्ट्रध्वजाने होते। आपल्या देशाचा गौरवशाली असा इतिहास सांगणारा हा आपला राष्ट्रध्वज आहे। भलेही आपण शरीराने वेगळे असू पण मनाने आपल्याला सर्वांना एकत्र आणणारा असा हा राष्ट्रध्वज आहे। आणि या राष्ट्रध्वजाचा प्रवास, या राष्ट्रध्वजासाठी दिलेलं हुतात्म्य, या सर्वांची गाथा ही आपल्या पुढच्या पिढीला कळावी यासाठी सर्वांनी नागरिकांनी एकत्र येत या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे। आजचा हा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघता या तिरंगा यात्रेमागचा जो मुख्य आशय होता की आपल्या नवीन पिढीला तिरंग्याची गौरव गाथा ही समजावी, तो पूर्ण झाला आहे याबद्दल कुठलीही साशंकता नाही। कुठच्याही देशाचं त्याचं सार्वभौमत्व, त्याचा संपूर्ण इतिहास हा राष्ट्रध्वजातून कळतो। आपल्याही देशाचा असलेला सामर्थ्यशाली इतिहास आणि पुढे असलेला आपला आशेचा असा भविष्य हे सर्व या राष्ट्रध्वजातून प्रतीक होतं। या राष्ट्रध्वजाला अबाधित ठेवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या देशासाठी हौतात्म्य पत्करलं असे आपले सर्व भारतीय जवानांचं त्या निमित्ताने एकदा स्मरण करूया। भारताचं सैन्य दल आणि आत्मनिर्भरतेकडे आपल्या घेऊन जाणारे आपले शास्त्रज्ञ, त्यांचा या निमित्ताने गौरव करूया आणि सर्वांना त्या निमित्ताने येणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो। तसंच तिरंगा सदैव चिरायू राहो असा समस्त सावंतवाडीकरांच्या मार्फत संदेश देतो। मुंबई गोवा महामार्गावरती मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या एका ऑक्सिजन वाहतूक करणाऱ्या टेम्पोमधून ऑक्सिजनची गळती झाल्याची घटना घडली आहे। एका वाहन चालकानं ही बाब टेम्पो चालकाच्या निदर्शनास आणून दिल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला आहे। दांडी इथं जानवी जयदेव लोणे यांना दुर्मिळ समुद्री पक्षी मास्कड बुबी आढळलं असून युथ बीट्स फॉर क्लायमेट या संस्थेमार्फत त्याला रेस्क्यू करून वन विभागाच्या स्वाधीन करण्यात आलं। मालवण दांडी झालजुलवाडी येथे जानवी जयदेव लोणे व कुमारी दीक्षा लोणे या समुद्रावर गेले असता समुद्रांच्या लाटांमधून एक पक्षी किनाऱ्याकडे वाहत असल्याचं निदर्शनास आलं। तो पक्षी उडू शकत नव्हता। सौ लोणे यांनी लगेच युथ बीट्स फॉर क्लायमेट संस्थेशी संपर्क केला असता अक्षय रेवणकर व भार्गव खराडे हे त्या ठिकाणी तातडीने पोहोचले।
पक्षी मास्कड बुबी आहे समजले। त्यानंतर दर्शन वेंगुर्लेकर यांनी वनविभागास फोन करून त्याबद्दलची माहिती दिली। तोपर्यंत मास्कड बुबीला पिंजऱ्यात सुरक्षित ठेवलं। त्यानंतर अक्षय व भार्गव यांनी सुखरूप त्यास वनविभागाच्या ताब्यात दिलं। जिल्ह्यातील शेतकरी फळमाशी व किड्यांच्या प्रादुर्भावामुळे हैराण झालाय। रानगव्यांच्या उपद्रवामुळे मेटाकुटीस आलेला शेतकरी आता फळमाशीच्या नव्या संकटामुळे चिंतेत सापडलाय। कुडाळ येथील तुळसली भागातील शेतकऱ्यानं 1 एकर परिसरात काकडीची लागवड केली होती, मात्र फळमाशी व किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय। काकडीच्या बागेत आता मागच्या टाईमला गवरण्याने वाट लावली आणि आता वातावरणमध्ये पाऊस पडतोय, मध्ये ऊन पडतोय, अशा वातावरणामुळे कीड आणि फळमाशी अशा प्रकारे पूर्ण एक छोटी 1-2 दिवसाची काकडी झाली की 2 दिवसाच्या काकडीनंतर अशी परिस्थिती होते, फळमाशी लागते आणि त्याचा पूर्ण काकडीचं फळच वाकडं होऊन त्याची वाट लागते। हे बघा असा हे होते त्याच्यावर परिणाम फळमाशी आणि कीड लागल्याच्यानंतर। गणपतीचे दिवस काय जवळ आलेत, गणपतीच्या दिवसात काकडी मिळणार आणि त्याच्यापासून उत्पन्न घेणार या असा आम्ही बे दाखवून हे सगळं केलं होतं। पण काय करणार का फळमाशी परत त्याशिवाय दुसरी गोष्ट कीड अशी हे पडून या वातावरणामुळे पूर्ण वाट लागते आणि परत चतुर्थी पण जवळ आली आहे। चतुर्थीला हे करून हे काकड्या देऊन 4 पैसे मिळणार असते, त्याची पण नुकसान झालं आहे। श्रावणी सोमवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले ओबादांडा सागरेश्वर येथील प्रति गोकर्ण म्हणून प्रसिद्ध असलेल्या सागरेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली। त्याचबरोबर समुद्रावरही मोठ्या प्रमाणात पर्यटक व भाविक यांची गर्दी पाहायला मिळाली। पाहूयात। राज्यातील महायुती सरकार विरोधात वैभववाडीत ठाकरे शिवसेनेनं आंदोलन केलंय। शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात खड्ड्यांसमोर दगड ठेवून त्याची पूजा केली। हे प्रतिकात्मक आंदोलन करून महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली।
सावंतवाडी शहराला पाणी पुरवठा करणारं पाळणेकोंड धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे, त्यामुळे शहरवासियांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हायवेवर खड्डे, ठाकरे शिवसेना करणार रास्ता रोको. शासकीय मेडिकल कॉलेज बंद करण्याचा प्रयत्न, विनायक राऊतांचा आरोप. आणि संदेश पारकर यांनी बोलून दाखवली मनातील खतखत. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.